थांबा थांबा थांबा, एक गोष्ट सांगायची आहे. हे लग्न पार पडलं पत्रिकामुळे, पत्रिका ज्या ज्या जागी वाटल्या त्यामुळे, म्हणून पब्लिक आली आणि आम्ही खूप फिरलो, खूप जागी मी गेलो पत्रिका वाटायला आणि खूप ट्रॅव्हलिंग केली, पूर्ण जाम झालो होतो पण पत्रिका वाटल्या आणि लग्न झालं. हॅलो एवरीवन, आय एम वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. सो हळद बघून तुम्हाला समजलं असेल की माझं हळदी आहेत आणि आज माझ्या बहिणीची हळदी आहेत, साक्षीताईची आज हळदी आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आधी की बाबा ते सगळं डेकोरेशन चालू होतं माझं. ते मला व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला ब्लॉग काढायला, कारण की मी खूप बिझी होतो, खायच्या काय बिझी होतो, इतका बिझी की मला जेवायला टाईम नव्हतो. मी अजून जेवलेलो नाही, म्हणजे रात्री जेवलो आहे तेवढंच, सकाळपासून काहीच खाल्लं नाही, पाणी ज्यूस लस्सी याच्यातच चाललं आहे, एवढं बिझी आहे मी आणि सतत काम चालू आहे. म्हणजे आत्ता पण मी घरी आलो का ते हळद उतरवायला आणि कपडे घालायला, कपडे पण मला आता लक्षात आलं का अरे हा कपडे पण घालायचे, मी त्याच कपड्यावर सगळं काम करत होतो, जेवण वाढणं हे ते सगळं चाललं काय. आता बहिणीचं लग्न आहे आणि पहिल्या घराचं लग्न आहे, तसं सगळ्या गोष्टी पडल्यात माझ्यावरती, सगळ्या गोष्टी करायला लागतात. आता पत्रिका पण मीच वाटले, एक महिना मीच पत्रिका वाटत होतो पूर्ण, आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी म्हणजे मॅनेज करणं खूप अवघड होतं पण केलं. सो आता तिकडे चाललं सगळं जेवण हळदी चाललं सगळं, मी जरा चेंज करण्यासाठी आलो तर बोललो चला आता टाइम आहे तर जरा ब्लॉग करू. सो या वेलकम टू माय ब्लॉग. खूप वेळ लागला ब्लॉग काढायला, कारण की मध्ये एक पण ब्लॉग आला नाही, जयंतीचा ब्लॉग आला त्यानंतर एक पण आला नाही, कारण की हेच कामामुळे खूप काम होते, खूप पेंडिंग काम होते ते केले. आता मग म्हणून बोललो चला आता संधी ते करावं. मध्ये काही व्हिडिओज काढले मी पण काय आलं, काही कारण असतं म्हणजे कसं एडिटिंग किंवा व्हॉइस ओव्हर शॉर्ट्स व्हिडिओज हे करण्यातच खूप टाइम गेला, हे करायला भेटलं नाही आणि जे केलं ते जे अपलोड करता आलं नाही, काही ना काहीतरी होतंच यार असं. सो जाऊ द्या, ज्या झालं ते झालं, पण आताचा ब्लॉग एन्जॉय करा आणि या पुढे बघा आणि थँक्यू. Thank you.
Thank you.
ya. Hai guys, hai guys, hello guys. Vlog, menurut mata vlog itu, so ya atas selalu wasin lah, milih-milih lah.